इंग्रजी शिकायची तर आहे, पण सुरुवात कुठनं करायची हेच कळत नाही आहे. चला तर मग तुमचा हा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे एकदम सुरुवातीपासून, ज्याला इंग्रजीचं ई सुद्धा माहीत नाही त्याच्यापासून आपण आज सुरुवात करणार आहोत. तर आज आपला पहिला व्हिडिओ आहे. तुम्ही डिसाईड केला आहे आणि त्याला पुश करण्याचं काम, तुमच्या विजनला पुश करण्याचं काम मी करेन. सो लेट्स स्टार्ट. फक्त तुम्ही प्रोक्रॅस्टिनेट करू नका. प्रोक्रॅस्टिनेट म्हणजे टाळाटाळ करू नका. उद्यावर कल सो आज कर सो अभी कर. सो लेट्स स्टार्ट. प्रोक्रॅस्टिनेट तर तुम्हाला शब्द सांगतो मी. प्रोक्रॅस्टिनेट PROCRASTINATE. प्रोक्रॅस्टिनेट म्हणजे टाळाटाळ करणे. सर फक्त तुम्ही हे करू नका, बाकी तुम्हाला मदत करायचं काम माझं आहे. सो लेट्स स्टार्ट. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. सो पहिले आपण एकदम नॉर्मल शब्द घेऊया, जसं की आय. आय म्हणजे कोणाला माहीत नाही. म्हणजे आय म्हणजे आता मी तुमच्याशी रिलेटेड करू शकतो, कारण की मी ज्या प्रॉब्लेम मी पण मूळ म्हणजे प्युअर गावरान, म्हणजे आपल्याला डायरेक्ट मला तुला पण सुद्धा पण येतं. तर आता ते इंग्लिशमध्ये आपण कसं शिकलो आणि तुम्ही जे प्रॉब्लेम फेस करता ते सेम प्रॉब्लेम मला सुद्धा होती आणि सुद्धा आहे सुद्धा. तर त्या कसं मी उभारलो, कसं शिकलो, तर ते आपण मी तुमच्याशी जास्त रिलेटेड करू शकतो. जसे भरपूर व्हिडिओ आहे यूट्यूबवरती, लाखो करोडो तुम्हाला ते शिकवतात, पण एक माझा प्रयत्न आहे. सो लेट्स स्टार्ट. कसं तुम्हाला आवडते तर बघूया. सो फर्स्ट वर्ड आहे आपला आय. तर आय म्हणजे होतं मी. आय म्हणजे मी, म्हणजे आय एम अ बॉय, मी बॉय आहे. आय एम अ स्टुडंट, मी स्टुडंट आहे. आय एम अ सन ऑफ खरात, म्हणजे मी खरातांचा मुलगा आहे. आय एम अ डान्सर, म्हणजे मी एक डान्सर. आय एम अ टीचर, आय एम अ लेक्चरर ऑर एव्हरीथिंग. सो त्यावेळेस आपण आय हे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन, थर्ड पर्सन असतं. तर ते आपण कन्फ्यूज न झाल्यापेक्षा आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. पहिले बघू फक्त शब्द नॉर्मल, कारण की मी ते फर्स्ट आता मी शिकायचो तेव्हा हे फर्स्ट पर्सन सेकंड खूप कन्फ्यूज व्हायचो. त्यापेक्षा आपण सेपरेट करू. सो आय म्हणजे मी, WEB म्हणजे आम्ही. वी आर द पीपल ऑफ इंडिया. आपल्या कॉन्स्टिट्यूशनची, संविधानाची सुरुवात कशी होती? वी आर द पीपल ऑफ इंडिया, म्हणजे आम्ही भारताचे लोक. सो टीव्ही आम्ही म्हणजे अनेक लोकांचा मिळून ग्रुप होतो, त्याला आम्ही असे म्हणतो. सो यू नंतरचा आहे आपला यू म्हणजे तू यू आर वॉचिंग मी, तुम्हाला बघत आहे. आय एम वॉचिंग यू. तू दुसऱ्याला पॉइंट आउट करणे, तू जे समजलं असलं तर तुला शब्द काय आहे? YOU म्हणजे तू. त्यानंतर आहे ही म्हणजे तू आता यू आणि ही म्हणजे फरक काय? यू हा तुमच्या इन्फ्लुएन्स मध्ये तू, आपण त्याला पॉइंट आउट करतो की हा तूच. आणि ही म्हणजे तो, म्हणजे थर्ड पर्सन म्हणजे तू. त्याच्याबद्दल आपण विचार करतो की तो दिसतोय, तो माझा फ्रेंड आहे, ही इज माय फ्रेंड. म्हणजे तो खूप म्हणजे दुसऱ्याच्या बद्दल सांगणं, थर्ड पर्सन बद्दल सांगणं, तेव्हा ही उपयोग करतो ही. तर सेम हे सेम आहे. तर हे मेलसाठी झालं. आता फिमेलसाठी काय असतं? शी म्हणजे ती, सेमच ती. शी वॉज माय गर्लफ्रेंड, शी वॉज माय फ्रेंड, ती माझी फ्रेंड होती. सो ती. शी म्हणजे ती, ही म्हणजे तो. नॉट शी नॉट दोन, नॉट शी. सो शी म्हणजे ती. सो नंतर आहे आपला आय वो इट म्हणजे ते. इट हे निर्जीव वस्तूसाठी वापरता ते. इट म्हणजे ते होतं. सो दे म्हणजे ते, दे म्हणजे ते लोक, ते लोक, दे म्हणजे ते त्या ती. दे म्हणजे काय? ते समजा दे आर ऑल माय फ्रेंड, दे ऑल आर माय फ्रेंड म्हणजे ते सर्व माझे मित्र आहेत. दे लिव्ह हिअर, ते इकडे राहतात. हे असं प्रश्न. सो आय वो यू, ही शी दे. तर आपण अवर, आमचा, अवर, दिस इज अवर हाऊस और दिस इज अवर क्लासरूम, दिस इज अवर कंट्री, दिस इज अवर विलेज, दिस इज अवर स्टेट म्हणजे आमचा, आपला. सो अवर. युअर म्हणजे तुमचा. हे चाची बघा, तुमचा, तुमची, तुमचे, तुमचा, तुमची, तुमची. युअर म्हणजे युअर हाऊस, युअर स्कूल, युअर डिस्ट्रिक्ट, युअर स्टेट, युअर कंट्री. म्हणजे दुसरं फॉरेन असतं तर म्हणून व्हॉट टेल मी व्हॉट युअर कंट्री, म्हणजे तुझ्या कंट्रीबद्दल मला सांग. सो लेट्स गो. यू. आणि नंतर आहे आपला डॅड. म्हणजे तो, ती, ते. डॅड बॉय,
that bottle, there is bottle. So that आणि that हे तू तिथे आणि this म्हणजे हा ही. सो तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. दिस इज अ बोर्ड, white board, and that is a wall. You can't see that, but there is behind you, not you, behind the camera there is a wall. So this म्हणजे सिंगुलर आणि जवळ. सिंगुलर म्हणजे एकवचनी आणि जवळ, आणि दॅट म्हणजे एकवचनी आणि दूर. दॅट म्हणजे एकवचनी आणि दूर. दॅट म्हणजे एकच असलं तर that boy, that ball, that girl, that man. So that person कसं तर हे people पीपल हे अनेक लोकांसाठी वापरतात. these people, we are the people of India, आहे की नाही. तर मग हे त्याचं सिंग्युलर काय होतं, पर्सन म्हणजे एक व्यक्ती. तर काही लोक करतात पीपल्स करून पीपल्स नाही, ते ऑलरेडी अनेक क्वेश्चन आहे ना. सो लोक समजा आपल्याला दिलं एक्झाममध्ये पीपलचं अनेक क्वेश्चन करा तर येस लावता, ॲट्रॉस्ट्रॉफी येस लावता, पण ते चुकीचं आहे. ते पीपल पर्सनचं ऑलरेडी पीपल हे प्लुरल आहे. जसं की चिल्ड्रनचं समजून CHILDREN. चिल्ड्रन म्हणजे मुले, अनेक मुले, आणि एक मुलगा असेल तर CHILD, चाइल्ड म्हणजे एक मुलगा. सो याच्यामध्ये ही खूप आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. सो नेक्स्ट जेव्हा आपण ही शीट दे. आता आपण घेऊ आपण एक शब्द सोपा आला आहे, जसं की बघा माय म्हणजे माझे. दिस इज माय कंट्री और दिस इज माय बोर्ड, दिस इज माय कॅमेरा और मोबाईल, दिस इज माय हाऊस. दिस म्हणजे हे पण दिस यू राहिलं. माय म्हणजे माझे, माय, दिस इज माय कंट्री सॉरी, दिस इज माय कंट्री. सो माय. आणि हे बघा ही यू तुमचा, तुमची, आणि यू म्हणजे फक्त तू बरं का, हे लिहून वाटतं मी. सो नेक्स्ट घेऊ आपण आपला नेक्स्ट वर्ड घेऊ आपण ॲम म्हणजे काय होतं, आहे. हे फक्त आय सोबत यूज करता. आय ॲम म्हणजे मी आहे, आणि हे बघ बाकीचं आय इज म्हणजे सुद्धा आहे. पण हे तर हे लक्षात ठेवा, हे लॉक करून ठेवा डायरेक्ट. आय ॲम हे फक्त याच्यासोबतच यूज होतं, आणि इज ही शी दे आर होतं, ही शी इट सोबत यूज होतं. ही शी इट म्हणजे इज यूज होतं. म्हणजे ही इज अ बॉय, शी इज अ गर्ल, it is a cat, it is a table. म्हणजे इट किंवा वापर समजा आपल्याला समजा त्याचं काय म्हणतात त्याला आपण जेंडर माहीत नसले, एखाद्या प्राणी असला समजा तर त्याचं जेंडर माहीत नाही. जेंडर म्हणजे काय की तो फिमेल आहे का मेल आहे हे माहीत नसलं तर आपण तेव्हा इट इज करतो. इट इज अ डॉग और इट इज कॅट आपल्याला ते सेक्स ओळखूच येतं नंतर, पण ते ऑब्झर्वेशन केली जातं. पण त्याच्या आधी इट इज अ डॉग और इट इज कॅट. सो ही ॲम इज आणि आर म्हणजे आहेत. आर म्हणजे आहे. तर हे कोणासोबत यूज करता, दे आर, वी आर म्हणजे प्लुरल सोबत समजा दे वी. अजून या दे आणि वी सोबत समजा अनेक असले तर दे वी आर वी आर घेतलं. सो वी आर हे आर खूप वेळा लावलं. सो आता कोणचे राहिले समजा हे बघा एक शब्द सांगतो माइंड म्हणजे माझे होतं, माझे. पण हे आपल्याला ॲक्टिव्हिस पॅसिव्हिस मध्ये ते माइंडचं माय होतं, ते मायचं माइंड होतं, ते पॅसिव्हिस मध्ये होतं. ॲक्टिव्हिस पॅसिव्हिस मध्ये ते आपण नंतर शिकतो. तेव्हा सुद्धा माइंड म्हणजे सुद्धा आपले. सो आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा शेअर सुद्धा करा. सो आय होप तुम्हाला काहीतरी कळलं असेल.
जर तुम्हाला असेच नवीन नवीन एकदम सुरुवातीपासून तुम्हाला जर शिकायचे असेल तर नक्की चॅनलला रिस्पॉन्स करा, कमेंट बॉक्समध्ये मला रिप्लाय द्या आणि आपण एकदम बिगिनिंगपासून शिकूया. सो थँक्यू सो मच, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला. सो धन्यवाद आणि हॅव अ गुड डे, ग्रेट लाईफ. थँक्यू सो मच. बाय बाय. जय हिंद. बाय.